इथे आपलं पाणी मारून झालेलं आहे. आता पुढचे कामं. जरा गाडी सावलीमध्ये लावतो, उन्हात आहे ना. पाणी किती भरलं. आता इथे जरा झाडामध्ये बघा काय ना काय थोडंसं असं पडलेलं असतं, प्लास्टिक पडलेलं असतो किंवा हे सर्व पडलेलं असतं. हे सर्व साफ करतो म्हणजे कसं ते एकदम व्यवस्थित आणि प्लेन दिसेल. आताच बघा तुम्ही किती म्हणजे जरा एकदम साफ नाही वाटत आहे. आणि ते पण बघा काय ना काय पडलेलं असतं ना, हे सर्व असं काढून घेतो. बघा अजूनपर्यंत एवढं भरलेलं आहे. फरक बघा कसा दिसतो ना, छान वाटतं. आता तुम्ही बघू शकता हा झाड बघा क्लिअर आहे ना, आणि इथून तुम्हाला थोडंसं फरक दिसेल बघा. आपला रे बघा आणि इकडे पुरे बघा, वाटतंय ना क्लिअर एकदम. आणि इथे बघा हे थोडं क्लिअर करायचं आहे. फक्त हे 2 केले आम्ही. काजल पण होती बघा, काजल पण आहे तिकडे. हे काजल आणि आम्ही सर्व मिळून केलेलं आहे. आणि इथे पण साफ केलं बघा. हे डिफरन्स दिसतंय की नाही. आणि अशी साफसफाई झाली मॉर्निंगची. आता आंघोळ करायची. आणि तुम्हाला दाखवतो किती बॅग जमा झाले फक्त या दोघांच्या मधला कचरा. इथे बघा ही घोणी पण पूर्ण भरली. एवढं सर्व झालेलं जमा. तर आता इथे आमची बुबू काय खाणार आहेत बघा. मिक्स आहे सर्व मिक्स. बुबू काय आणलेलं आहे. बबूला काय आणलेलं आहे. चला खाली. हे दोघं तर आहेत पण तो आपला तिसरावाला कुठे दिसत नाही. खाल्लं ते खा. भांडा आपला खाली झालेला आहे. खावा. आता बघा मी गौरी बोलतो ती ऐकेल बघा. गौरी इकडे ये.
इकडे ये. इकडे गौरी. हा तिसरा आता आलेला आहे. हट, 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 हट. काय बघतेस काय? त्यांना खाऊ दे. होय चल, तू खाल्ला ना? चल, खाल्लंस ना तू? आणि इथे सरप्राईज, इथे कोण आलेला आहे? इथे काव्या काय मोजते तू? किती पान आहेत त्याला? शाळेत गेलेली. आणि हे पण विचारूया, काव्याचं औषध खाल्लं? आता खोकला बरा आहे तुझा? काव्याला गुण आलेला आहे डॉक्टरचा. टायमवर खाते ना औषध? आज का जेवली? डाळ आणि भात, कांद्याची भाजी आणि झुणका. अरे वा. ते बघा, हे बघ किती आलेत बघ फुल. काय काव्या बघ, है ना? इथे बघा आणि इथे बघा, छान वाटतंय. आणि आज बघा आम्ही सर्व साफ केलंय काव्या, है ना? कधी गेलो? सकाळी. काल कोल्हापूरवरून काय आणलं बघा आम्ही. काय आणलेला आहे? एकदम क्यूटचा घोडा. त्याचे मान बघा असे हलते. पॅव पॅव पॅव. बघा, म्याव. काल कोल्हापूरवरून आलो आम्ही, पण एकदम दमल्यासारखं झालेलं आहे. पूर्ण अंग असं थकलेला वाटतोय, माझा पण आणि काजलचं पण. आम्ही रेस्टच करतोय, पण वॉकिंग तर आम्ही नक्कीच करायला जातोय आता. तर सर्व आम्ही चाललो वॉकिंगला. तुम्ही पण या आमच्यासोबत. बंद. बंद बंद बंद. आणि ते मी माझ्या कॅमेऱ्याची बॅटरी कारमध्येच विसरून गेलो. बुबू लोक बघा तर, तिथे कार माझी इकडेच आहे. माझी बॅटरी. काजल रेडी? चल. काल आम्ही कोल्हापूरला गेलो होतो ना, तर कोल्हापूरवरून काय काय आणलं ते तुम्हाला दाखवलंच नाही आम्ही. चला दाखवूया तुम्हाला. इथे पिशवी ते इथे ठेवली आहे मी. आणि काजल पण आता बघा रेडी आहे. चल काजल, रेडी ना? ये सर्वात आधी तुम्हाला समोरच दिसत आहे की आम्ही इकडे काय आणलेलं आहे. काजल, हे पाठी आपण काय आणलेलं आहे? हे सगळे टाईल्स आणले, बेसिन, सिंक वगैरे. सर्वात आधी ह्याच्यापासून इंट्रोडक्शन देऊया. हे आपण कडप्पे आणलेत ना. हो. असे खूप व्हरायटीचे कडप्पे होते. आणि रंगामध्ये बोलला तर 2-3 रंग होते. एक ब्लॅक, एक जास्त रेड आणि एक मिडल रेड अँड ब्लॅक. एक पूर्ण ब्लॅक असतो किंवा ब्लॅकमध्ये थोडेसे असे स्पॉट्स असतात, है ना? वेगवेगळे प्रकार असतात. आम्ही हा सिलेक्ट केला आणि त्यासोबत एक किती आणलेत बघा फोटो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 शीट पूर्ण आणलेले आहेत ना. आणि किती मोठे आहेत. लोडिंगला आणि अनलोडिंगला ना त्यांचा जीव गेला असेल त्या माणसांचा, त्या ट्रकवरती चढवायला आणि उतरवायला. आणि उतरवलेत बघा कशावरती, ह्याच्यावरती बांबू लावले दोन्ही साईडला. आणि त्यासोबत इथे बघा काय काय आहे. आपलं स्टीलचा बेसिन, आपले 2 कॉमोड, आपला एक बेसिन पण आहे एक वेगळ्या प्रकारचा, आपल्या लाद्या, फ्लोरिंगचं सगळं टाईल्स वगैरे. आपल्या पाठच्या रूम आहे ना, वरचा पाठचा रूम. चला तुम्हाला वरती जाऊन पण एक्सप्लेन करूया. आणि इथे बघा केवढे लादे आणलेले आहेत. अजून संपले नाही आहेत. हे बघा इकडे पण आहेत. ते म्हणतील पूर्ण दुकानात उचलून आणलं की काय, है ना? पूर्ण मोठा ट्रक लागला, मोठा ट्रक. आणि त्या ट्रकनी सुद्धा तिकडून इकडे यायला 8,000 रुपये घेतले. आणि लोडिंग अनलोडिंग 3,000 रुपये, म्हणजे भरून उतरवायचे 3,000 रुपये.
टोटल 11,000 तर असेच गेलेत आपले है ना. पण जर मी 11,000 टाकतोय तर मी कितीतरी पैसे वाचवले पण नसतील, म्हणून आपण तेवढे पैसे टाकले ना. बरोबर. ओके, तर किती सेविंग झाली ते मी तुम्हाला नंतर सांगेल, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की कुठून काय करायचं असतं. तर हे झालेलं आहे, हे सर्व आहे. आता आपण चाललो आहे कुठे काजल? वॉकिंगला. किती पण काय झाली तरी वॉकिंग सोडायची नाही, ना तर पोट बाहेर येत राहतोय. टायर सुटले नाही ना. नाही नाही, हे त्यांनी सपोर्टसाठी लावलेले असतील, सपोर्टसाठी लावलेले असतील हे बरं. हा काय? हां, हे तर आपण सिलेक्ट केलेच नाही, सपोर्टसाठी लावले असतील. ओके, हे बघ इथे बघ, ही बघ. ती केली आहे सिलेक्ट आपण, पण ते सपोर्टसाठी लावली असेल. ओके, चला जाऊया. मला भीती वाटली की बाबा बघून अजून काम पण चालू नाही झाला, आणि कारण की कसं 1-2 टाईल्स पण कमी पडले तर आपला लॉस आहे. एवढं कोल्हापूरला पुन्हा जावं लागेल सेम टाईल्स आणायला. चला बंद करा, आता वॉकिंग करूया. आता वाजले किती माहिती आहे? टाईम बघूया आपण किती वाजलेले आहेत. सनच्या हिशोबावर तू सांगू शकते किती वाजलेत? आय गेस 5:45, 5:48 झाले. कारण आता सवय झाली ना इकडची. ते बघा रेतीत बसली ती कोण? काली कुत्ती. हां, तुम्ही बसा, आम्ही आलो. घराची चावी घेतली. नाही तर हाव दोघं बाहेरच. पाठी आलेत बघा. काय पाठी जावा. आलो. तो फटकन दाबलं भीती वाटते मला. काय फटकन? काय बॅटचं दाबलं ना की आवाज किंवा भीती वाटते. काय ना ही मच्छर पकडतो बघा. आकरा आकरा जा ना. नेम बघितला? नेम मच्छर आहे. कोणाला मच्छर मारायचे असेल तर बोलवा, आम्ही एक्सपर्ट आहे त्याच्यात. बघितलंस का? बघ आजी येऊन गेली जी. आजी आली. कसं दिसतंय काव्या? कसं दिसतंय? अरे फूक मारून पण जातो ना. ऐकतो तू तुझं. जेवलास? हां. काव्य आवडली नाही. इथे पूजा होते. काय? हे बघा मच्छर. हा बघा थांब आता दिवाळी करतो बघ. हे बघ फटाके. काव्या, ए फॉर ऍपल, बी फॉर बॉल, सी फॉर कॅट, डी फॉर डॉग, के फॉर काजल. नाही, ती के फॉर काव्या बोलायचं. तुला ए पासून कोणत्या मुलाचं किंवा मुलीचं नाव माहितीये? खिडकी खोला गरम होत आहे. चला काजलला विचार. काजल, काय? ए पासून ABCD 4 मुलांचं नाव घे. ए फॉर मुलांचं नाव हा, की मुलींचं? ए फॉर आर्यन, बी फॉर आराध्या, बी मुलाचा बी फ्रॉम भावेश, सी फ्रॉम सी फ्रॉम चैतन्य, डी फ्रॉम डी फ्रॉम मुलाचं नाव थांब थांब लवकर दुर्योधन. व्हेरी गुड. चल आता ABCD बरोबर बोलली ती. झाला. हे झालं. 4 3 अगं झालं. आता 4. ABCD मुलींचं नाव. ए फ्रॉम आराध्या. मग तू मुलाचं नाव पण बोलले. एचं नाव हा, एचं नाव ए पासून काय? हा. अश्विनी, बी भूमी, सी सी ना हा. चित्रा, डी धनिष्ठा. अरे वा वा, कॉंग्रॅच्युलेशन. इथे हा बघा, इथे हा बघा, हा बघा. तू बाहेरच चाललाय, तू जाऊ दे अरे त्याला. नाही, तू नाही जाणार. अगं बाई, मारलं पण असते. मारा. कुठे तो बघ? बघ. हा तो बघ. हा, तो बघ. मेला शी वाजवता कसला. हा, मला मग येऊ द्या. काव्या काहीतरी बोलली आहे काजलला. काव्या कशी चालते काजल? कासवासारखी ना. हळू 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 चाल. ओम भूर्भुवः स्वः. पेटतंय की नाही? पेटलं रे. आता कोणता मंत्र बोलते काजल? जय जय कुरकुरे.
कशी ते केस बनवते. आज काव्या आमच्या बरोबर जेवणार आहे. काव्या जेवशी तिला तुझे केस आवडले लाभले. मारे काव्या नको मग इरिटेट करताय दोघं इरिटेट करताय मला. काय तुमची माझी भांडी धुवायची राहिली आणि नेला मला वॉकला. मग वॉक बघा, वॉक जरा आज काय वॉकला हल्ली बाई दबली. एवढ्या दिवसात मी गेले असते बाबा खाली. मग तू आता उद्यापासून माझ्यावर तू जायचं. काव्याची डोल झोपली. अरे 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 बाला बाला झोपला. या खाली जाणार नाही ना? जाणार, खाली जाणार. होय काय? तुझा 5 किलो वजन वाढलाय ना. हाईट नाही पोचत काय ती बघ, काय तुझी हाईट पोचणार आहे? या खाली दे इकडे पकडा. सर्व कार्टून आहे सर्व. ते काळं होतच काय कळत नाही असं. तरी पुसलं ना की तेव्हा जातो पडतं, नाही तर तो ना. चला आज आमच्या घरी बनणार आहे चिंगला भात. मी काय बोलतोय, प्रॉन्स बिर्याणी. कशाला बोलतो तो बोलताय ना. गावात राहते ना म्हणून बघा स्वतः बोलल्या, स्वतः मी काय बोललो दादा. मस्त प्रॉन्स बिर्याणी बोलत होता. त्याला कळायला पाहिजे ना रॉयल बस. प्रॉन्स मला कळत नव्हता ना त्या डॉलला बघ कशी करते. बावली गिफ्ट दिली ना अशी करता. काय वाट लावली बावलीची बाय. प्रेमाने ठेव तिला, तर ती प्रेमाने राहील तुझ्याशी. ठेव. हे काय घातलं तू? हे काय नवीन घातलं तू? बघ हिने काय घातलं बघ. हा तिने घातलाय नेकलेस डॉलला. बांगड्या पण घालायच्या, टिक्की पण लावायची, गाळ्या पण घालायचे माझ्यासारखा. आणि मोठी झाली की मंगळसूत्र. एक बावलीचं लग्न लावूया आपण. बावला आहे का तुझ्याकडे? बावला बावलीचा. हे असं केलं ना रात्री ताप तिला सांगतो. काव्या तुला माहितीये हे असं केलं ना रात्रीचा. आता डोळे हे करतेस काय? रात्रीचे डोळे बंद करेल मध्ये. नाही खोटा करत नाही, काहीतरी बोलता होते. तू अशी मारत होती ना म्हणून. थांब ना आता काजललाच मी सांगतो बघा. इकडे बघ काजल, फक्त हिच्याकडे कॉन्सन्ट्रेट कर. बाहुलीकडे कॉन्सन्ट्रेट कर ना. काय तर बरं दिसतंय सगुना. रात्री तिच्या बॅटवर घेऊन सोबतस पिशवीत असतो झोपलेला आपल्या. आई ग देवा, दोघं ना पागल करून सोडतील मला. खरंच. ही बघ काय तिला सुचलून घ्या आज. आता माझी पांगडी सुटेल काय. मला कळलंच नाही. आता काव्याने चॅलेंज लावला. काव्या काजलला उचलणार आहे. उचल बघूया. त्याचं वजन केवढं आणि माझं वजन केवढं. हिचं वजन किती असेल सांग. 10-15 किलो तरी असेल. काय 10-15 किलो. तुझा किती आहे? तुझा परवा डॉक्टरकडे किती होता काजल? 20. मग तिचा किती असेल? 10-15 हजार. 1000. मी माऊली पण नसते या रूम मध्ये. 100च्या पुढच्या हजार तिचं एवढं वजन. होय काय? चांगला बोलतेस. ती लहान आहे ना, तिला कळत नाही अजून. बघू चांगली ती. वजन विजन नाही कळत एवढा. आता एक आता रडशीला कांदा कापते. आणि तुझं 70. मी 70च्या 80. आता सुधार, वजन कमी कर. नाही तर सर्वताचे बोलतील. मग ती सायकल नाही जायची.
काव्या असं खाली गेल्यानंतर तिकडून खाली वरती लिफ्ट आहे काय? आता छान वाटतो पण रात्रीचं असं यायला नाही वाटतं तुम्हाला इकडे. मला माहिती खोकला झालंय खोकला. तिला काल औषधाचा चिमटी घातली बघा तिने. मी जाता काय जाता जेवण बनवून जाता. ए माझा रोट किचनचा रुमाल आहे ना, किचनचा रुमाल आहे ना, ते किचनचा रुमाल नाही जायचं तर जावं नको देऊ. मला जेवण बनवून द्या दोघं. काय ते टाइमपास करताय. आता जेवण राहील.